मित्रांनो, आपणाकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे राज्य सरकारी कर्मचारी आहे त्यांचे वेतन हे त्या जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये होत असतात। बहुतेक जिल्ह्यामध्ये हे जे वेतन आहे ते त्या कर्मचाऱ्यांचे त्याच बँकेमध्ये होत असतात। तर या बँकेमध्ये जसे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ज्या सुविधा ऑनलाईनच्या सुविधा दिलेल्या आहेत तशाच सुविधा या बँकेमध्ये सुद्धा पुरवण्यात येत असतात। तर मित्रांनो, जसे राष्ट्रीयकृत बँकेचे जे ॲप्स आहे त्यामधून आपण जे आर्थिक व्यवहार करतो तसेच ॲप्स आता या जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुरू केलेले आहेत। तर या बँकेतर्फे 2 ॲप पुरवले जातात। एक नेट बँकिंगचं ॲप असते आणि एक दुसरं M-PASSBOok म्हणून असते। तर गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती बँकेनेसुद्धा हे 2 ॲप सुरू केलेले आहे। तर जे नेट बँकिंगचं ॲप आहे हे आपण सर्वजण वापरतच आहोत, परंतु जे M-PASSBOok म्हणून आहे ते ॲप आपण वापरत नाही आहोत। तर ते ॲप आपण कसं वापरायचं, त्याला इन्स्टॉल कसं करायचं, त्याला आपल्या याच्यामध्ये रजिस्टर करून सुरू कसं करायचं आणि त्यामध्ये कोणकोणत्या सुविधा दिलेल्या आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर नमस्कार, मी राज मेश्राम मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे। मित्रांनो, M-PASSBOok जे GDCCचं ॲप आहे हे ॲप आपण इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याला ID आणि पासवर्ड कसा त्याचा क्रिएट करायचा याची संपूर्ण माहिती, संपूर्ण डेमो मी आता आपल्याला दाखवणार आहे। तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जाणून घ्या ते ॲप आपण कसं वापरायचं। चला तर मग सुरू करूया। तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन सर्वप्रथम ते ॲप डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे। तर मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तिथे आपल्याला GDCC बँक ॲप हे तिथे सर्च करायचं आहे। इथे बघा, इथे काही ॲप्सची यादी आलेली आहे आणि त्यामध्ये बघा सर्वात वर जे आहे द गडचिरोली DCC बँक लिमिटेड मोबाईल। तर हे जे ॲप आहे हे नेट बँकिंगचं आहे। हे आपण अगोदरच इन्स्टॉल केलेलं असाल आणि याचा वापरसुद्धा आपण करत असाल। मित्रांनो, त्याच्या खाली 3ऱ्या क्रमांकावर एक ॲप दिसत आहे दी गडचिरोली DCC बँक लिमिटेड। हे जे ॲप आहे हे आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा द गडचिरोली DCC बँक लिमिटेड M-PASSBOok असं लिहिलेलं आहे स्पष्ट आणि हे ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे। तर मी अगोदरच ते डाउनलोड केलं असल्यामुळे मी याला डाउनलोड करणार नाही। आपण याला इन्स्टॉल करा आणि त्यानंतर याला ओपन करा। तर चला, आता मी आपल्याला ते ॲप दाखवणार आहे। तर ॲप उघडल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा एक इंटरफेस दिसणार आहे आणि सर्वप्रथम आपल्याला इथे एंटर युजर नेम आणि एंटर पासवर्ड जे लिहून दिसत आहे त्याखाली लॉग इन आहे आणि त्याखाली बघा मित्रांनो 2 टॅब आहे। एक आहे रजिस्टर युजर आणि एक फॉरगेट पासवर्ड। मित्रांनो, आपण सर्वप्रथम जेव्हा हे ॲप उघडणार आहात तेव्हा आपल्याला सर्वप्रथम इथे रजिस्टर युजर करायचं आहे, कारण आपलं रजिस्ट्रेशन झालेलं नसल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम इथे रजिस्टर करायचं आहे। तर बघा, रजिस्टर करण्यासाठी आपल्याला रजिस्टर युजरवर क्लिक करावं लागणार आहे आणि अशा पद्धतीचा एक इंटरफेस आपल्यासमोर उघडणार आहे। तर इथून आपल्याला रजिस्टर हे करून घ्यायचं आहे। हे एकच वेळा करावं लागणार आहे मित्रांनो आणि या ॲपचे फायदे खूप आहेत, ते समोर आपण आता बघणारच आहोत। तर बघा, सर्वप्रथम रजिस्टर करताना इथे ब्रँच सिलेक्ट करायची आहे। इथे ॲरोवर जर आपण क्लिक केलं तर आपल्या जिल्ह्यातील सर्व ब्रँच इथे दिसणार आहे। आपली जी ब्रँच आहे ती आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे। तर बघा, इथे संपूर्ण ब्रँच आहे। ब्रँच कोड आहे, जसं आता धानोरा 2010 हा ब्रँच कोड आहे आणि धानोरा ब्रँच असं लिहिलेलं आहे। तर आपली जी काही ब्रँच असेल ते आपण इथून सिलेक्ट करा। त्यानंतर कस्टमर ID हा सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो। आपल्याकडे जर कस्टमर ID नसेल आपला तर आपण आपल्या बँकेला, आपल्या शाखेला भेट द्या बँकेच्या आणि तिथे आपण कस्टमर ID आपला घेऊन घ्या। तिथून आपल्याला तो प्राप्त होणार आहे। आणि त्यानंतर मोबाईल नंबर जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर आहे बँकेला, ज्यावर आपल्याला बँकेचे SMS येतात, तो रजिस्टर नंबर इथे टाकायचा आहे आणि जनरेट OTP सिम्पली आपल्याला करायचा आहे। जनरेट OTP केल्यानंतर आपल्याला एक OTP येणार आहे आपल्या मोबाईलवर आणि ते OTP टाकल्यानंतर आपल्याला तिथे एक नवीन इंटरफेस उघडणार आहे आणि तिथे आपल्याला एक पिन येणार आहे बँकेकडून। तर ते पिन टाकल्यानंतर आपलं ते ॲप सुरू होणार आहे। मित्रांनो, हे अगोदरच मी रजिस्ट्रेशन केल्यामुळे मी हे प्रोसेस करून दाखवणार नाही। तर बघा, आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस उघडणार आहे आणि तो इंटरफेस उघडल्यानंतर आपल्याला आपलं एंटर युजर नेम आणि एंटर पासवर्ड हा आपल्याला SMS येणार आहे सुरुवातीला आणि त्यानंतर तो आपल्याला बदलून घेता येणार आहे। तर तो SMS कसा राहील तो मी तुम्हाला दाखवणार आहे आता। तर बघा मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तिथे आपल्याला आपल्या त्या M-PASSBOOकच्या ॲपसाठी एक पासवर्ड आणि ID आणि पासवर्ड येणार आहे। आपला
लॉग इन नेम आणि पासवर्ड. तर अशा पद्धतीचा तिथे मेसेज आपल्याला येणार आहे. सुरुवातीला हा आय डी आणि पासवर्ड टाकून आपल्याला तिथे लॉग इन व्हायचं आहे. नंतर आपल्याला तो पासवर्ड बदलून घ्यायचा आहे. तर बघा आपण तिथे आता ॲपमध्ये जाऊ. तिथे गेल्यानंतर आपल्याला आपलं युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि तिथे लॉग इन व्हायचं आहे. तर बघा इथे एंटर युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर हे ॲप आता आपल्याला उघडणार आहे. तर एक नवीन इंटरफेस या ॲपचा आपल्यासमोर आता येणार आहे आणि तिथून आपण हे ॲप वापरणार आहोत. तर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस इथे येणार आहे. हे बघा इथे लॉग इन डाटा येत आहे आणि हे ॲप आता उघडलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला तिथे दिसणार आहे. इथे खूप सारे टॅब आहे. एक एक टॅब आपण आता पाहणार आहोत. तर बघा इथे वर आपलं नाव दिसणार आहे. वेलकम मिस्टर राजेश मिश्रा असं तिथे आलेला आहे. आणि हा जो फोटो दिसत आहे आपल्याला हा मी तिथे सेट केलेला आहे. तिथे आपण जर क्लिक केलं तर आपल्यासमोर टेक फोटो चूज फ्रॉम गॅलरी आणि क्लिअर असे काही ऑप्शन येणार आहे. तर आपल्या गॅलरीमधला एखादी फोटो आपण तिथे लावू शकतो. तर बघा खाली मग ह्या जे टॅब आहे यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं अकाउंट आहे. त्यानंतर अकाउंट स्टेटमेंट आहे. त्यानंतर FD RD रिकव्हनर. त्यानंतर चार्ट चेंज पासवर्ड मॅनेज अकाउंट लॉगआउट कॉन्टॅक्ट्स आणि अबाउट अस. तर अशा पद्धतीचे हे यामध्ये टॅब दिलेले आहे. या टॅबच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही इथे आपल्या सुविधा प्राप्त होणार आहे. तर बघा इथे अकाउंटमध्ये जर आपण गेलो तर आपलं इथे अकाउंट इथे शो होणार आहे आपल्याला. तर हे आता लोडिंग होत आहे. हे आपलं अकाउंट आहे आणि या अकाउंटमध्ये आपली पूर्ण डिटेल इथे दिलेली आहे. आपला अकाउंट कोणता आहे, आपला अकाउंट नंबर किती आहे, ब्रँच कोणती आहे, नाव काय आहे, अकाउंट ओपन आपण कधी केलं, बॅलन्स त्याचा किती आहे, मोबाईल नंबर कोणता आहे आणि आपला ॲड्रेस काय आहे हे सगळं तिथे दिसणार आहे. त्यानंतर बघा इथे दुसरे जे टॅब आहे ते आहे अकाउंट स्टेटमेंट. जर आपल्याला मित्रांनो स्टेटमेंट काढायचं असेल तर आपल्याला बँकेमध्ये अर्ज द्यावा लागतो आणि अर्ज देऊन तिथे काही फीज भरून आपल्याला ते स्टेटमेंट प्राप्त होत असते. तर या ॲपच्या माध्यमातून आपल्याला तिथे स्टेटमेंट आपलं प्राप्त करून घेता येणार आहे. तर हे बघा आता लोडिंग होत आहे. तर बघा अकाउंट स्टेटमेंट काढण्यासाठी आपल्याला सिलेक्ट अकाउंट तिथे आलेला आहे बाय डिफॉल्ट. त्यानंतर आपल्याला फ्रॉम डेट टू डेट म्हणजे कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे असं तिथे विचारलेलं आहे. तर आपण समजा आता या महिन्याच्या 1 तारखेपासून तर तिथे कॅलेंडर येणार आहे मित्रांनो. आपल्याला ज्या कालावधीमधलं स्टेटमेंट काढायचं आहे ते आपण काढू शकतो. तिथे डेट टाकल्यानंतर डिस्प्ले जर आपण केलं तर ते आपल्यासमोर येणार आहे. हे बघा अशा पद्धतीचं तिथे आलेलं आहे आणि अशा पद्धतीने ते आपलं स्टेटमेंट तिथे दिसणार आहे. त्यानंतर बघा त्यानंतर इथे FD RD बद्दल एक टॅब आहे. इथून सुद्धा आपल्याला तिथे काही माहिती भरता येईल आणि पाहता येणार आहे. जर आपली FD किंवा RD असेल तर ते सुद्धा आपल्याला इथे सेट करून ठेवता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा इथे बघा अमॉर्टायझेशन चार्ट म्हणून आहे. यामधून सुद्धा आपल्याला जे काही लोन आहे त्याबद्दलचं जे काही चार्ट आहे ते आपल्याला इथे क्रिएट करता येणार आहे. त्यानंतर बघा इथे अजून एक टॅब आहे चेंज पासवर्ड म्हणून. यामधून आपल्याला आपण जो पासवर्ड तिथे सेट केलेला आहे तो आपल्याला इथून चेंज करता येणार आहे कधीही. त्यानंतर मॅनेज अकाउंट म्हणून आहे यामध्ये. त्यानंतर मित्रांनो बघा अबाउट अस कॉन्टॅक्ट्स आणि अबाउट असमध्ये त्या ॲपविषयी त्या बँकेविषयी तिथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट्स यामध्ये काही क्रमांक दिलेले आहे इमर्जन्सी कस्टमर केअर वगैरे आणि त्यानंतर लॉगआउट. तर अशा पद्धतीचा या ॲपमध्ये टॅब आहे. यामधून आपण बरेच काही सुविधा आपल्याला प्राप्त होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपल्यासाठी हे अकाउंट स्टेटमेंट आहे, RD रिकव्हनर आहे आणि हे चौथी जे टॅब आहे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. तर आपल्याकडे जर काही लोन वगैरे असेल तर ते आपल्याला तिथे सेट करून ठेवता येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचं हे ॲप आहे. बँकेकडून फ्री ॲप आहे. तर आपण याचा वापर करा आणि बँकेमधून आपला कस्टमर ID घेऊन याला आपण कधीही सुरू करू शकता. हे मोबाईलवरच होणार आहे आणि कधीही आपल्याला बँकेत जायची गरज पडणार नाही आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व मित्रांना शेअर करा व माझ्या मराठीशाळा.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.